निष्कर्ष. 1. लॅम्प 1 हा स्विच 1 ने वैयक्तिकरित्या ऑन व ऑफ करू शकतो. 2. लॅम्प 2 हा स्विच 2 ने वैयक्तिकरित्या ऑन व ऑफ करू शकतो. 3. दोन्ही लॅम्प स्वतंत्रपणे दोन्ही स्विचने ऑन व ऑफ करू शकतो, म्हणून याला पॅरलल सर्किट असेही म्हणतात. उपयोग. या प्रात्यक्षिकाचा उपयोग दैनंदिन जीवनात घरगुती वापरात होतो.